सगळं चांगलं चाललं होतं. मग एवढं टोकाचं पाऊल का उचललं आणि जगाला असा शेवटचा निरोप का घेतला? तुम्ही बरोबर ओळखलं, मी सुशांतबद्दल बोलते. सुशांतने आत्महत्या केल्याची बातमी जेव्हापासून कानावर पडली आहे तेव्हापासून एकच प्रश्न येतो, तो म्हणजे का? सुशांत सिंग राजपूतच्या आत्महत्येने सगळ्यांना धक्का बसला. खरं तर बॉलिवूडचं जग किती तकलादू आहे हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. आणि त्याचं अजून एक उदाहरण समोर आलंय, ते म्हणजे अभिनेता सुशांत सिंग राजपूतने रविवारी मुंबईच्या राहत्या घरात आत्महत्या केली. हे सत्य जरी वाटत नसलं तरी ही गोष्ट खरी आहे. आणि आज आपण सुशांत सिंगच्या काही आठवणींना उजाळा देणार आहोत. शून्यातून सगळं निर्माण करणं काय असतं हे सुशांतकडे पाहून सहज स्पष्ट होतं. अनेकदा मुलगा अभ्यासात हुशार असला की इंजिनिअरिंग, डॉक्टर अशा क्षेत्रात त्याने करिअर करावं असं पालकांना वाटत असतं. सुशांतने इंजिनिअरिंगचं शिक्षण घेण्यासाठी प्रवेश घेतला, मात्र अभ्यासात अत्यंत हुशार असूनही कॉलेजच्या दुसऱ्याच वर्षी इंजिनिअरिंग सोडून अभिनयाची वाट धरण्याचं धाडस त्याने केलं. नृत्याची आवड तर सुरुवातीपासून होती, त्याला मनापासून जे काम करण्याची इच्छा होती ते तो करू लागला. मनोरंजनाच्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी आवश्यक असलेल्या सगळ्या गोष्टी बिहारमधल्या पाटणा इथून आलेल्या सुशांतकडे होत्या. त्याला TV छोट्या पडद्याने हात दिला आणि पवित्र रिश्ता या मालिकेतून तो घरोघरी पोहोचला. छोट्या पडद्यावर झळकल्यानंतर सुशांतला मोठ्या पडद्याचे वेध लागले. चेतन भगतच्या 3 Mistakes of My Life कादंबरीवर आधारित कायपोचे सिनेमात त्याला पहिला ब्रेक मिळाला. मग परिणिती चोप्रा बरोबरचा शुद्ध देसी रोमॅन्स, आमिर खान बरोबर PK, डिटेक्टिव ब्योमकेश बक्षी, धोनी, राप्ता, केदारनाथ, चिचोरे असे वेगवेगळे चांगल्या आणि मोठ्या बॅनरचे सिनेमे त्याला मिळत गेले. उन्हाच्या दिवसात चेहऱ्यावर बर्फाचा वर्षा व्हावा एवढा कूल चेहरा, त्यामुळंच तर धोनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला. अथवा असंही म्हणता येईल की धोनीची भूमिका साकारणारा कूल सुशांत लोकांच्या मनात भरला. चिचोरे या चित्रपटातून सुशांतने तरुणाईला मोलाचा संदेश दिला होता. या चित्रपटात त्याचा मुलगाच अपयशाला खचून आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतो आणि अपयशाने खचून न जाता जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोनातून कसं बघायचं हे तो मुलाला शिकवतो. मग स्वतःच्याच भूमिकेतून सुशांतने प्रेरणा का नाही घेतली, किंवा मग त्या भूमिकेपलीकडे असलेल्या व्यक्तीला खऱ्या आयुष्यात नैराश्याला समोर कसं जायचं हे कोणीच सांगितलं नाही का? पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये देखील श्वास घुसमटल्यामुळे मृत्यू झाल्याची नोंद झाली असल्याचं नमूद आहे. सुशांतने आत्महत्या का केली याबद्दल अजून कोणतीही माहिती मिळाली नाही. सुशांत गेल्या 6 महिन्यांपासून डिप्रेशनमध्ये असल्याचं त्याच्या मित्रांनी पोलिसांना सांगितलं होतं. सुशांत सिंग राजपूत 5 ते 6 महिन्यांपासून मनोचिकित्सकाकडून नैराश्यावर उपचार घेत होता. शनिवारी रात्री त्याला अधिक त्रास होऊ लागला. रविवारी त्याने राहत्या घरी गळफास लावून घेतल्याचं प्राथमिक अंदाजात स्पष्ट झालं.